आता कोण दादू सुर्वे आहे काय मॅन ऑफ द मॅच? परेश ठाकरे आता चालू जो सामना समाप्त झाला यामध्ये मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरलेला आहे तो परेश दादा ठाकरे. आपणाला विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं किताब सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं. मी आदरणीय बाबू सुर्वे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण या सामन्याचं मॅन ऑफ द प्लेयर असणार आहे. या प्लेयरसाठी आपण काय टी शर्ट आहे काय मॅन ऑफ द मॅचचा किताब स्वीकारताना परेश दादा ठाकरे आदरणीय सुर्वे साहेबांच्या शुभ हस्ते. आता तर चालू असणारा सामना सीही फायटर्स वर्सेस गणेश कृपा खालचेबेट. अतिशय चांगले असे दोन्ही संघ आपल्याला या मैदानामध्ये आपल्याला खेळ दाखवताना दिसतील. रोशन अपंगे असेल एक साइडला, प्रथमेश खापरे असेल, विकास थेराडे असेल आणि अतिशय गोलंदाजीसाठी आता येतो तो स्वतः कर्णधार नाना विचारे. गणेश कृपा या संघाकडून अतिशय चांगला असा अष्टपैलू प्लेयर आपल्याला पाहायला मिळत. तेवढी चांगलं क्षेत्ररक्षण तेवढं गुरुपद्या क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते शुभम राजे शिर्के याच्याकडून. काय प्रत्येक बोल्ट साठी प्रत्येक विकेट साठी भैया विचारे यांच्याकडून 500 किती प्रत्येक विकेटला बोल्ड साठी 500 रुपयाचं बक्षीस झालं ते भैया दादा विचारे यांच्याकडून. अतिशय चांगली अशी क्रिकेट प्रेमी आणि 6 चौकारांसाठी 1000 रुपयाचं भैया दादा विचारे यांच्याकडून अतिशय चांगली अशी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. मला वाटतं रोशन अपंगे बाद झाला आणि त्याची जागा येण्यासाठी आलाय तो साहिल थेराडे. हा देखील अतिशय चांगला असा हा प्लेअर आहे. कुचांबे गावातून सीए फायटर्स मधून खेळतोय. तेवढे चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळणार आहे ते नाना विचारे हा देखील अष्टपैलू आपल्याला खेळाडू आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळतो तो गणेश कृपा या संघाकडून. पुढचा चेंडू नानाचा तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण तेवढी चांगली फलंदाजी तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पीके जिनगरे यांच्याकडून पाहायला मिळते. पीके जिनगरे खास फलंदाजीसाठी या संघामध्ये सहभागी झालेले आहेत. बघूया त्यांना फलंदाजी मिळते का ते. ओ आणि बाद मला वाटतंय प्रणित उर्फ भैया विचारे यांचं बक्षिसाचा मानकरी ठरतो तो त्यांचा स्वतः भाव त्यांचा नाना विचारे याला 500 रुपयाचं प्रत्येक क्लीन बोर्डला 500 रुपये भैया विचारे यांनी बक्षीस लावलेले आहे ते आणि त्याचा बक्षिसांचा मानकरी ठरलाय त्यांचा स्वतः भाऊ नाना विचारे. फलंदाजी करण्यात येतो शंतनू थेराडे. बघूया काय करतो तो शंतनू. ओहो तेवढंच क्षेत्ररक्षण चांगलं. संघ मालक या संघाचे सर्वा शुभम राजे शिर्के अतिशय चांगला असा प्रयत्न असतो. गेली 6 महिने त्यांनी पुन्हा एकदा बाद होतो आणि 1000 रुपयाचं मानकरी ठरतो. 1000 रुपयाचं बक्षीस मिळतंय. तिसरा बोर्ड आहे 1500 भावाचं बक्षीस भावाला जातंय. घेतला आणि धाव संख्या 3 फक्त 3 धाव संख्या आणि 3 विकेट. भैया विचारे अतिशय चांगला असं बक्षीस लावतायत विकेट साठी प्रत्येक विकेट साठी आणि नाना विचारे अतिशय चांगली अशी गोलंदाजी केलेली आहे आपल्या गणेश कृपा या संघासाठी. आणि स्वतः संघ मालक आता फलंदाजीसाठी आले ते प्रथमेश खापरे. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो प्रथमेश आणि त्याला साथ देतो तो विकास थेराडे देखील अतिशय चांगला असा खेळाडू कुचांबे गावातून खास मुंबई मधून आता या स्पर्धेसाठी हजर झालेला आहे. बघूया आपल्या संघासाठी काय किती धावा जमा करतोय. पुढचा चेंडू नाना दडपण आणतोय समोरच्या संघावरती. ओहो अनिकेतला काहीसा न समजलेला चेंडू चांगलाच क्षेत्ररक्षण देखील तेवढंच. आणि मला वाटतं प्रवीण गोलंदाजी घेतोय नाही त्याला काहीच देणार नाहीत फक्त फलंदाजीसाठी घेतलेला आहे.
5 ऑगस्ट यांची काय कामगिरी आहे आपल्या संघासाठी. संघ मालक आहेत ते शुभम राजे शिर्के. पुढचा चेंडू घेऊन येतोय गोलंदाजीसाठी शुभम राजे शिर्के, ज्याला 6 महिने फक्त कधी आहे KKPL कधी आहे KKPL आणि हा डॉट चेंडू तेवढा चांगला मैदानाचा मान करतोय, सन्मान करतोय, चप्पल काढून गोलंदाजी करतोय. 2 धावा मिळतात, धाव संख्या वाढते, धाव संख्येत भर होतोय. तेवढी चांगलंच बघूया आता फलंदाजी करण्यासाठी तुफान फटकेबाजी करावी लागेल ती विकासला आणि प्रथमेशाला. आपल्या संघाची धाव संख्या वाढतील. बघूया संघ मालक आपली गोलंदाजी. हो आणि बाद होतोय तो विकास. तेवढं चांगलं गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते शुभम राजे शिर्के याच्या मार्फत आणि धाव संख्या होते 5. 4 गडी बाद झाल्यानंतर संघाची धाव संख्या फक्त 5. मला वाटतं अतिशय चांगली कामगिरी पाहायला मिळते ती गणेश कृपा यास. फलंदाज नेम परेश कानेकर अतिशय चांगला हात. ओहो तुफानी आणि चांगला, मलाच वाटतं पहिलाच चौकार असेल त्याच्या बॅट मधून ह्या संघासाठी परेश कानेकर याच्या बॅट मधून. बघूया करतो शुभम राजे शिर्के याला फटका बसतोय. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण लावलंय दोन्ही बाजूला. 2-1 बाबर आझम 5 ऑगस्ट आणि एक बाजूला चेतन सावरटकर. हो तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण यष्टीच्या मागे समीर होडे याचं आणि वाईट चेंडू घोषित करतात ते स्वतः पंच दादू टाके. अतिशय सुरेख पंच कामगिरी पार पाडतात. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. या सामन्यादरम्यान पंच म्हणून कामगिरी पाडतात ते अभि जाधव असेल, शैलेश मोरे असेल आणि स्वतः दादू टाके. ओ काही गुड फाद्या क्षेत्ररक्षण चांगला प्रयत्न होता प्रवीणचा, पण पोट कमी करावं लागेल तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होईल. धाव संख्या होते ती 2 षटक समाप्तीनंतर 14. पुढचं षटक मला वाटतं घेऊन येईल समीर होडे या संघासाठी. गणेश कृपा या संघाकडून समीर होडे. अतिशय चांगला असा संघ आहे, तेवढा चांगला असा बोलावाला आहे. ह्या संघाचा न चर्चेत राहिलेला संघ कोणता असेल तर गणेश कृपा हा संघ. हो तेवढा चांगला बॅट टापते. बघूया प्रथमेशला धावा जमा करायच्या, स्वतः संघ मालक आहे. जर आपल्या संघाची धाव संख्या वाढवायची असेल तर मला वाटतं प्रथमेशला चांगली अशी फलंदाजी करावी लागेल. पुढचा चेंडू समीर होडे याचा. हो न समजलेला चेंडू आणि शुभमची जागा हा बाजू गेला. शुभमला हटवा असं बाहेरून ओरडतात पोरं. शुभमला हटवा. गणेश कृपा कारण कोण होतं स्वतः नितेश. पुढचा चेंडू समीर होडे याचा आणि तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण. अष्टपैलू खेळाडू जर म्हणून वर्णी लागते ती नाना विचारे याची. स्वतःच्या हाताला मार लागली असून तेवढी चुपानी चांगली अशी चांगली कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. स्वतः कर्णधार आहे या संघाचा. वाईट चेंडू घोषित केला तो पंच दादू टाके. अतिशय सुरेख अशी कामगिरी पाहायला मिळते ती दादू टाके यांच्याकडून आपल्याला पंच म्हणून. पुढचा चेंडू समीर होडे याचा. ओ आणि षटकार समीर चव्हाण यांच्या बॅनरच्या दिशेने जातोय. समीर चव्हाण यांच्या बॅनरला मार लागतोय. अतिशय नावाजलेलं व्यक्तिमत्व कुचांबे गावचे उपसरपंच साहेब. अतिशय चांगली अशी कामगिरी केली आहे ती कुचांबे गावासाठी, ज्यांनी त्यांच्या बॅनरला मार लागतोय. मला वाटतं त्यांनी बक्षीस लावायला पाहिजे होतं माझ्या बॅनरवर फटका मारला तर. ओ कोण आलेत? एकनाथराव आलेत. पुढचा चेंडू समीर होडे याचा. ओहो आणि झोपेत जेल घेतलेला यश मेस्त्री आणि अतिशय चांगलासा प्रयत्न आहे. चांगली चमकदार कामगिरी आहे यश मेस्त्री यांच्याकडून. शुभम राजे शिर्के यांनी शपथ घेतलेली आहे चप्पल काढून खेळणार. मी जिंकणार नाही, जर फायनल जिंकलो नाही तर हे चप्पल घालून फिरणारच नाही. काय मान सन्मान मैदानाचा करतोय. का चप्पल घातला नाही? अरे शूजच घेतला नाही. असू दे पोरगा साधा. आज माझ्या भावाने वॅगनर घेतले, खरोखर आनंद गगनात मावेनाचा. अरे पर्या काय करतोयस? काय तोडतोयस? आपल्या घराकडे मारतोयस? पुढचा चेंडू चेतन सावरटकर यांचा. ओहो दोन्ही एका वाडीतून आले.
पुढचा चेंडू चेतन सावडकर अतिशय चांगला असा गोलंदाज आहे. 7-8 हजाराची बोली लागलेली आहे. मित्र आहे शुभम राजे शिर्केचा आणि आपले सगळे मित्र जमा केले. प्रवीण जिरकर मग तो माझी कामगिरी काय आहे. अरे वा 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 प्रवीण जिरकर बॉलर रामभाऊ खुश. राकेश जागुष्टे तुम्ही काय बक्षीस लावता यांच्यासाठी आणलं आहे काय. पुढचा चेंडू बघूया काय होतो. रामाने ओ काही सन्नास चेतन सावड वाईड पंच वाईट घोषित करतायत ते दादू टाके सारखा पंचक्रोशीत भेटणार नाही. बाद होणार काय 5 बाद. दादू बोलला विषय संपला. आता फलंदाजीसाठी आलेला आहे तो आकाश कुचांबे गावचा एक स्टायलिस्ट आकाश. आणि हो तेवढंच चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आणि धाव संख्या झाली आहे ती सी फायटरच्या संघाची 24 जिंकण्यासाठी 25 धावांची गरज असताना बघूया काय करतायत तो. किती जिंकले किती कोणला नाना विचारे उडे आहे ते नंतर देऊया का नाना नंतर देऊया भैया विचारे आणि शुभम राय शिर्के यांना मी विनंती करतो की तुम्ही तुमचं बक्षीस घेऊन जायचं. सॉरी नाना विचारे की ज्याने चांगली अशी गोलंदाजी केली होती की त्याला स्वतःच्या भावाने एक बक्षीस लावलं होतं 1500 रुपयांचं. नंतर स्वीकारणार आहेत भैया विचारे तुमचं बक्षीस हे आम्ही इथे जमा केलेलं आहे. अतिशय चालू असणारा चांगला सामना गणेश कृपा वर्सेस सी फायटर्स. तांबरी जेवलो आताच. सामना चालू करून घ्यायचा पंचाने. काहीतरी टाइम नको त्याला. तू इथे चल पकडू इकडे. अरे इकडे परेश पुढचा सामना कोणाचा असेल पुढची हो खेळतोय. यानंतरचा होणारा सामना सह्याद्री बॉईज वर्सेस वाघजाई माता हुडेवाडी. नाईट शार्क आणि सह्याद्री बॉईज झालं नाईट शार्क ना. सह्याद्री बॉईज आणि नाईट शार्क यांच्यामध्ये होईल. फलंदाजीसाठी आले तो स्वतः संघ मालक शुभम राय शिर्के आणि समीर रोडे आणि गोलंदाजीसाठी आहे तो प्रथमेश खापरे. अतिशय चांगलं असं वातावरण निर्मिती तयार झालेली आहे त्या मैदानामध्ये. बघूया काय करतात ते. जिंकण्यासाठी 25 धावांची गरज असताना स्वतः डावखुरा फलंदाज गणेश कृपाकडून हो चांगला असा डाव 4. पंच निर्णय देतील नो चेंडू आणि ह्या 4 धावा म्हणजे 5 धावा. 5 धावा अतिशय चांगली अशी सुरेख कामगिरी करतो आणि पुन्हा एकदा अक्षयच्या हातामध्ये आकाशच्या हातामध्ये बॉल जातोय. पुढचा चेंडू प्रथमेश कापऱ्याचा. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. बघूया काय होतं. शुभमला अतिशय चांगले असे गेल्या वर्षी झालेल्या मॅच मध्ये KKPL ला चांगलं मॅन ऑफ द मॅच ठरला होता. आता काही त्याच्यावरती प्रेशर आहे. त्यालाच संघ जिंकून द्यायचा आहे. त्याने स्वतः जिंकण्यासाठी स्वतः धावा जमवायचे आहेत. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. बघूया काय करतो. आणि ओ स्टेप आउट. काय अभि आउट आणि हा रन्स आहे काय नाही ना. रन नाहीये. धाव संख्या फक्त स्थिरावलेली धाव संख्या. पंच योग्य निर्णय देतील.
बाहेरून पेनल्टी लावण्यात येईल. बाहेरून कोणी आवाज आवाज करायचा नाही. आतमध्ये बोलतील तुम्हाला. यांना यांना तुम्ही त्यांच्या बाजून उभे राहणार त्यांना. चार चेंडू आणि आता फलंदाजीसाठी तो नाना विचारे. बघूया आपल्या संघासाठी हा नाना विचारे किती धावा जमा करतोय. तेवढाच चांगला असा बीट केला चेंडू. एक चांगला असा तेवढाच प्रयत्न आहे तो गोलंदाजी करताना प्रथमेश खापरे याच्याकडून. ओ आणि हा अवांतर धाव संख्येत भर होते. 9+2 म्हणजे संघाची धाव संख्या वाढते 8. पहिला षटक चालू असताना संघाची धाव संख्या फक्त झाली आहे ती 8. बघूया काय करतो तो नाना. नाना विचारे. पंच निर्णय देतील. अंपायर यांना बघायला इथं. ए दादू दादू टाके पंच इथे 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 बघ. फक्त पंच येतील. पंचांव्यतिरिक्त कुणी यायचं नाहीये. तो असू दे फक्त स्टंप पहिला उडालाय. स्टंपच उडालाय. बॉल टाकला स्टंप उडालाय ना. बोल्ड झालेला. मग तिथं डेड झाला. स्टंपिंग नाही. स्टंपिंग नाही. नो बॉल. पण हा नोन आहे ना. नो चेंडू देण्यात आलेला आहे. नोचा फक्त एक धाव मिळाली आणि धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ती 9. पुढचा चेंडू प्रथमेश याचा. पहिला षटक चालू आहे. ओ आणि ह्या 2 धावा म्हणजे संघाची धाव संख्या वाढते. धाव संख्या होते ती 11. पुढचं षटक घेऊन येतो आपल्या संघासाठी सी फायटर्स या संघाकडून रोशन अपंगे. आणि फलंदाजीसाठी आहे तो समीर होडे. अतिशय चांगला असा प्रयत्न. जिंकण्यासाठी 25 धावांची गरज आहे. किती चेंडू किती रन्स पाहिजे. 18 चेंडू आणि 14 धावांची गरज असताना बघूया काय करतो तो समीर होडे. आणि गोलंदाजी करतोय तो रोशन अपंगे. ओहो चांगला. KKPL 2024चा मालिकावीर ठरला होता तो रोशन अपंगे गोलंदाजीसाठी. आणि हा वाईड चेंडू घोषित करतात ते पंच दादू टाके. आणि धाव संख्या वाढते 3 ने. धाव संख्या होते 18. सुरेख चेंडू म्हणता येईल रोशन याच्या गोलंदाजीतून. पुढचा चेंडू रोशन अपंग्याचा. बघूया समीर ओढे. काहीशी समीरची बॅट अजून तळपली नाही आपल्या संघासाठी. चांगलं असं क्षेत्ररक्षण कमल्याकडून पाहायला मिळतंय. कमल्या रेमजे. कमल्या रेमजेचा चांगले स्वतःवर कॉन्फिडन्स आहे. एवढं चांगलं असं क्षेत्ररक्षणासाठी. हो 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 तेवढंच परेश कानेकर याच्याकडून देखील चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला. पुढचा चेंडू रोशन अपंग्याचा. समीर ओढेला काही अजून बॅट तळपले नाही. समीर ओढेच्या बॅट मधून आधी अजून काही चौकार येत नाहीत. अतिशय चांगला असा हा देखील अष्टपैलू प्लेअर आहे. 35,000ची बोली लागली होती तो हा गणेश कृपा या संघाकडून तो समीर होडे. धाव संख्या झाली होती 18. 12 चेंडू आणि 7 धावांची गरज असताना गोलंदाजीसाठी येतोय तो
साहिल उर्फ सर्वांचा लाडका बाब्या आणि फलंदाजी करतोय तो नाना विचारे. ओहो चांगला असा बॅटचा संपर्क झाला आणि तेवढा चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते बाब्याकडून. बघूया बाब्या आपल्या काय करतोय, संघाला धावा थांबवतोय का पुन्हा एकदा. अरे वा, आणि तेवढीच चांगलं असं सुरक्षित रक्षण पाहायला मिळते ते विकास थेराडे याच्याकडून. थोडी काही कान मंत्र देतोय तो समीर होडे. नाना विचारेला, नाना अतिशय एक चांगला असा प्लेयर आहे, अष्टपैलू प्लेयर म्हणून कामगिरी करतो, स्वतः कर्णधार आहे या गणेश कृपा या संघाचा. आणि बाद होतो, अतिशय सुरेख टप्पा पडतोय तो साहिल थेराड्याचा आणि अतिशय चांगलीशी गोलंदाजी करतोय आपल्या संघाकडून. आणि धाव संख्या स्थिरावलेली, धाव संख्या फक्त 18. कमल्यावर दडपण आणतायत उपसरपंच. कमल्याचा स्वतःवरती कॉन्फिडन्स आहे किती. आणि आता अक्षय सावरेटकर, ओ एक गुड फड्या क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते विकास थेराडे याच्याकडून. दादू नो नो जिंकण्यासाठी 2 धावांची गरज असताना बघूया काय करतोय तो अक्षय देखील अतिशय सुमार फलंदाजी करतो आणि बाद होतो. एक चांगली अशी गोलंदाजी करतोय. मला वाटतं साहिललाच पहिलेच गोलंदाजी द्यायला पाहिजे होती ह्या संघाकडून. सुरेख कामगिरी करतोय आणि त्याचे जो वाट बघत होता पीके जिनगरे, मला वाटतं ही त्याला पहिली फलंदाजी द्यायला पाहिजे तुम्ही मित्रांनो. आता बघूया, पहिल्या चेंडूवरती पहिला चौकार मारला तर मी देतो 100 रुपये, कधी कोणाला देत नाही. एक चौकार मारला पहिल्या चेंडूवरती, एक चेंडू आणि एक चौकार, कधी कोणाला दिलेलं नाही, तर आज तुला देणार. बघूया. अरे गुगल पे आहे तुझा, देणार 100% देणार. ये अरे आता नाही, देणार 100%. अरे आला पण काय मित्रा तू. नाही आता नितेश शिर्के ते 500 रुपयाचं बक्षीस देतात. बघूया आता किती देत आहेत. नाही आता दे. नाही गुगल पे कशाला यार, आता इथे बाउंड्री मारले. बोललायस काढून दे. फालतूर दिन आता देणार रे, आता देणार. बोललेल्या शब्दाला नितेश मोहिते पाट्टे आले. बघूया आता काय होतंय पुढे. फालतू रे सर, हे सांगा ना.